तर या प्रकरणी रवींद्र चव्हाण काय म्हणालेले आहेत पाहूयात. मानसिकता असेल तर माझी भूमिका तुम्हाला लक्षात आली असेल. ही यंत्रसामग्री चालवणारी जी मंडळी आहेत किंवा जे जे ऑपरेटर्स आहेत ते घाबरून निघून गेले तर काम बंद होऊ शकतं, ही मानसिकता आहे. त्यामुळे मी काही आंदोलन करण्यासाठी कोणाला विरोध करत आहे किंवा काय नाही, माझा असा काही दृष्टिकोनही नाही. लोकशाही मार्गाने जे जे आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी काही अडचणी नाही. ज्यांना कोणाला या संदर्भातली अधिकची माहिती हवी असेल की बाबा नक्की आम्ही काय करतो कशा पद्धतीने काम करतो आहे, तर मंत्रालयीन दालनामध्ये बसून त्या संदर्भातली पूर्ण माहिती आपण देण्याची तयारी आहे. अडचण काहीच नाही. फक्त काय होत आहे की हे दोन तीन प्रकार ज्यामुळे घडले त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर्स जे आहेत किंवा जे काम करणारे लोक आहेत त्यांनी त्यांच्या भावना आमच्याकडे व्यक्त केल्या की आम्ही कसं काय काम करावं. या असं